नमस्कार, मी स्नेहा. तुमचं सगळ्यांचे इझी रेसिपीज बाय स्नेहामध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत हिरवी चटणी म्हणजेच ग्रीन चटणी. ही चटणी आपण सँडविचेसमध्ये वापरू शकतो, आपण कटलेट्स, तंदुरी डिशेसमध्ये डीप म्हणून वापरू शकतो आणि चाट म्हटलं तर ही चटणी हवीच हवी. ही एक बेसिक पण एकदम वर्सटाईल चटणी आहे. सो बघूयात ही फटाफट चटणी कशी बनवायची ते. साठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी कोथिंबीर, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी पुदिना, चवीपुरती साखर, जिरं, अर्धा चमचा लिंबाचा रस, हिरवी मिरची, चाट मसाला आणि मीठ. चला तर आपण हे सगळं आता मिक्सरला वाटून घेऊया. आपण घातलं 1 वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना, 3 हिरव्या मिरच्या, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे आणि त्याचं साल मी काढून घेतलंय, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा लिंबाचा रस. आता आपण हे सगळं मिश्रण वाटून घेऊयात. आपली चटणी वाटून तयार आहे. तर ही चटणी नक्की ट्राय करून बघा आणि कशी बनली आहे ती मला कमेंट करून कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.